काय करताय आता घेऊन? तुझे फोटो काढताय. माझो कित्या साडी घाल. कित्या साडी घालू? साडी कित्या घालू? फोटो काढतले मग? होय हा काढ काढ. काढ. कॅमेरा मस्त हा तुझो. होय. काढ काढ. तुझे काढते. हा काढ. ती काठी कित्या कॅमेरा ठेव. हा काढ बाई बेगीन काढ चल. पल्ले. ते सारखी ठेव आणि काढ. बरे काढा फोटो. काढ. मोठी दाखवते तुका. मग दाखय पण आधी काढ तरी. इलो. इलो बरं इलो. होय वा. टिक इलो टिक झाला. होय. हा आणखी 2-3 काढ. तू आता अशी बसू. आणि उभी लाव. उभी राव. ओके हा आता काढ. उभी लाव. पाय दुखता मी बसूनच राहते. काढ. निघीन काढ. हा येणार नाही तो. कसं नाही ना. ओ, इलो इलो बरे काढ क्लिअर. थांब. तुझे फोटो टाक. दाखय दाखय. उभं. मस्त मरे काढलं. भारी भारी भारी. थँक्यू हा. दुसरं दाखय. वा मरे मस्तच फोटो काढलं. मस्त मस्त थँक्यू. तुझ्या मम्माचं काढतो. तुझं काढू. जा काढते जा ऍक्शन कर. रेडी. अरे हा टिक. आता दुसरी ऍक्शन कर. टिक. इलो इलो आता दुसरी ऍक्शन. टिक इलो दुसरी ऍक्शन. अगं बाई. हा इलो इलो टिक. इलो इलो इलो. फोटो टाक. हा बघ. इशो बघ. मस्त ना. दुसरं टाक. मस्त ना. होय. आता कोणाचं करतोय? कोणाचो? त्या झाडांचं. हा झाडांचो काढ. काढ. टिक. झाडांचं फोटो टाकायचे. झाडा नाही बघूची असा नाही. झाडांका नाही दिसणार. झाडांना दिसता. हा दाखवूया झाडाक फोटो. हा झाडाक दाखव त्याचा फोटो. काय म्हणता झाड बरे इले. आता कोणाचं करतोय? कोणाचो? आता त्या फुलांचं. काढ काढ काढ. टिक. काढू. थांब दाखवते. दाखव. मस्त मरे भारी भारी. सुपर्ब चुप. सुपर्ब ऑसम. आता कोणाचं करतोय? कोणाचो? ते आईचं. काढ. त्या मिरचीचो काढ. मिरचीचो काढ. ह्या मिरचीचो काढ. बस लांबसूनच काढ. टिक. इलो इलो इलो. थांब दाखवते. मस्तच. मिरची काढा. मिरचिंका दाखय. हा बघा रे मिरचीनू तुमचे फोटो बघा. ओ फोटोग्राफर गरम झाला. हडे या हडे या. पाणी प्या जरा या. पाणी पिया या. गरम झाला तुमका. दमलात ना. होय. हा घाम पुसा आणि पाणी पिया आणि बसा जरा वेळ. तिने पुसत. ओके बाय. फुललंय. हा फुललंय. पुसलंय बरं केलं. थँक्यू हा फोटो काढला. धन्यवाद. तुमचे धन्यवाद. आता कोणाचं करतोय? पुरे पुरे आता पुरे.